सिंधुदुर्ग नगरी येथील रिक्षा चालकांच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे। गेल्या 30 वर्षांपासून एकसंध असलेल्या रिक्षा युनियनमध्ये आता उभी फूट पडणार असल्याचं स्पष्ट झालंय। अध्यक्षांच्या मनमानी कारभाराला कंटाळून परशुराम परब यांनी वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतलाय। लवकरच ओरोसमध्ये 2 स्वतंत्र रिक्षा युनियन अस्तित्वात येणार आहेत। परशुराम परब यांनी आपली भूमिका मांडताना विद्यमान नेतृत्वावर गंभीर आरोप केले। नमस्कार, मी रानबंबोळी सरपंच परशुराम परब तसेच चालक मालक सेवा संघ सिंधुदुर्ग नगरी ओरोस अशी आमची एक 1994 ते 96 मध्ये आम्ही रिक्षा युनियन स्थापन केली। त्यावेळी एक हातावर मोजण्याएवढी आमच्याकडे रिक्षा संघटनेची माणसं होती, साधारणतः 10 ते 12 लोक होती आणि अशा याच्यामध्ये आम्ही ती संघटना स्थापन केली। त्यामध्ये प्रामुख्याने आमचे सुरेश मामा ओरसकर तसेच दिलीप मुळे आंगणे असे अनेक लोक आमच्या युनियनमध्ये स्थापन करण्याचा वाटा, खारीचा मोलाचा वाटा होता आणि ते आम्ही एका ह्याच्यामध्ये आम्ही ते युनियन स्थापन केलं आणि कायमचं असं आजीव सभासद आम्ही त्याच्यामध्ये आहोतच। परंतु आज सांगायचं म्हणजे आजचे जे रिक्षा युनियनचे ओरोसचे अध्यक्ष आहेत त्यांचं मनमानी कारभार चाललेला आहे। कारण जशी हुकुमशाही असते अशा प्रकारे चाललेलं आहे आणि त्यामध्ये इथला जरी मी रहिवासी असलो, माझं लायसन बॅच किंवा परमिट असलं तरी मला तिथे रिक्षा लावण्यासाठी मनाई करत आहे। म्हणजे त्यांची ही हुकुमशाही चालली आहे। बाहेरचा ड्रायव्हर असू नये असे कुठेही नियम नाही आहेत आणि हे नियम ते लादत आहेत। तसेच एखादा नवीन रिक्षावाला आला, त्याने कर्ज काढून एखादी रिक्षा घेतली तर आणि त्याने 5,000 रुपये पहिले द्यायचे आणि रिक्षा लावायची, असे त्यांचे जबरदस्ती अशी चाललेली आहे। आणि ह्या प्रकारे त्यांची जबरदस्ती चालल्यामुळे आज त्या युनियनचे 2 तुकडे होण्याचे मला संकेत दिसत आहे। कारण माझ्यासोबत आज रिक्षा जवळजवळ ओरोसच्या माध्यमातून बरेचसे रिक्षावाले, रानबंबोळीचे रिक्षावाले तसेच या पंचक्रोशीचे रिक्षावाले आज त्या माध्यमातून रिक्षा युनियन आम्ही स्थापन करणार आहोत। आणि हे रिक्षा युनियन आम्ही स्थापन करतेवेळी शासकीय म्हणजे RTO परिवहन अधिकाऱ्यांच्या मार्फत जशा आम्हाला जागा मिळतील तशा प्रकारे आम्ही ओरोसपासून प्रत्येक ठिकाणी जागा आम्ही नेमून घेऊ आणि इथे आम्ही प्रत्येकाला संधी देऊ आणि अशा संधीमुळे सर्वांचा रिक्षा धंदा व्यवसाय होणार। आणि जर आम्हाला त्यांनी त्रास देत असेल तर त्याला पोलीस यंत्रणा किंवा शासकीय अधिकारी कोण असतील ते राहतील, एवढंच माझं म्हणणं आहे। आणि अशा प्रकारे होऊ नये ह्याच्यासाठी मी खूप प्रयत्न केले। काल त्यांची मीटिंग पण झाली, त्या मीटिंगमध्ये कुठेही आक्षापोटी मला इथे त्यांनी त्रास दिलेला आहे आणि ह्याच्यापोटी त्या रिक्षावाल्यांचा भविष्यात नुकसान होण्याचा मला संभव दिसत आहे। कारण इलेक्ट्रिक रिक्षा ही पण शासनाने गॅसची रिक्षा काढलेली आहे आणि त्याला ते इलेक्ट्रिक रिक्षाला बंधन घालत आहेत की आणायची नाही, असा कुठचाही नियम नाही। आणि ही जर ठोकशाही जर असेल ती मोडून काढण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आणि ह्याचा परिणाम आपल्या ह्या संबंधित रिक्षावाल्यांवरती नक्कीच होणार एवढं मला वाटतं। त्याचे त्यांनी नक्की दखल घेतली पाहिजे। आम्ही रिक्षा युनियन स्थापन करतेवेळी ह्या पंचक्रोशीतील सुकवाड असून देत, गावराई असून देत, तळगाव असून देत, पडवे असून देत, कसाल असून देत, अनाव असू देत किंवा उंबरमाळ असू देत, रानबंबोळी ओरोस ह्या सर्व पंचक्रोशीच्या लोकांना घेऊन आम्ही एक सभासद फी म्हणून नॉमिनली घेऊन एक रिक्षा युनियन स्थापन करणार आणि तेच सदस्य आमचे प्रत्येक ठिकाणी रिक्षा ज्यावेळी आमचं मंजूर होणार त्यावेळी स्टँड मंजूर करून आम्ही लोकांना तिथे लावण्याची संधी देणार।